हे चिकन किंवा मटण नसून अगदी चमचमीत अशी ही शाकाहारी भाजी आहे. कुणाला कळणार देखील नाही की ही शाकाहारी भाजी आहे. अगदी याची चव म्हणाल तर अगदी चिकन मटणपेक्षा भारी याची चव होते आणि कोणालाही अगदी पटकन आवडेल आणि कोणीही अगदी सहज करू शकेल अशी पटकन होणारी चमचमीत अशी नॉनव्हेजच्या चवीची ही चमचमीत अशी ही भाजी आज आपण कशी करायची ते बघणार आहोत. आणि चॅनेलवर जर नवीन असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदाच जर बघत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण यामुळे मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळी तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे अशाच सिंपल रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ही नॉनव्हेजच्या चवीची अगदी चमचमीत अशी भाजी कशी करायची ते बघूया. तर सुरुवातीला आपण मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला कढईमध्ये 1-2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक अर्धी वाटी मी ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. एक खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत एक 2 ते 3 मिनिट आपल्याला खोबरं हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर आपल्याला मोठा यामध्ये एक कांदा घालून घ्यायचा आहे. जर मोठा कांदा नसेल तर मीडियम साईजचे 2 कांदे यामध्ये घालून आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता याच्यासोबतच आपल्याला थोडं आलं आणि लसूण देखील घालून आपल्याला कांदा आता ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पण सोबतच आपल्याला थोडंसं मीठ देखील घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कांदा हा पटकन भाजेल. आता यानंतर एक 2 मिनिट आपल्याला कांदा छान असा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही त्याऐवजी सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. आता कांदा थोडा भाजत आला की यामध्ये मोठा एक टोमॅटो देखील आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक मोठा इथं टोमॅटो मी वापरलेला आहे. आता याला देखील आपल्याला एक 2 मिनिट थोडंसं परतून घेऊया. सुरुवातीलाच मीठ घातल्यामुळे टोमॅटो देखील पटकन असा आपला शिजतो, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. म्हणून सुरुवातीला कधीही मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो पटकन भाजतो. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर हे सगळं थंड झाले की आपल्याला याची अशा पद्धतीने थोडंसं गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका ताटामध्ये 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, मोठी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. आमटीची जर वाटी म्हणाल तर 2 वाट्या हे बेसन आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालून घ्यायची. त्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. साधारण एक अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा आपल्याला जिरे पावडर घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चिकनचा मसाला इथं यामध्ये थोडासा वापरायचा आहे. आता हे चमच्याने आपल्याला थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1-2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथं मी नॉर्मल कच्चंच तेल वापरलेलं आहे. 1-2 चमचे तेल घालून घ्यायचं आणि पिठाला हे तेल छान असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला पाणी घालून याचा गोळा मळायचा आहे. पण पाणी घालताना आपल्याला एकदम जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर आपल्याला याचा घट्ट गोळा बनवायचा आहे. त्यामुळे पाणी घालताना आपल्याला बेतानेच पाणी घालायचं आहे. जर पाणी जास्त झालं तर आपलं पीठ पातळ होईल, त्यामुळे अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा अगदी छान असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. जर पीठ हाताला चिकटत असेल तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पुन्हा याला छान असं आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचं हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की अगदी पातळ देखील नाही किंवा जास्त घट देखील नाही, असं मीडियम असं सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आणि एक 10 मिनिट आपल्याला हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे आणि 10 मिनिटानंतर आता या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही प्लेन गोल गोळे करू शकता किंवा ही भाजी आपल्याला मटणासारखी दिसण्यासाठी अशा पद्धतीने पीठ फक्त आपल्याला हाताने तोडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय, आपण याला आकार देत बसायचं नाही, फक्त पीठ थोडं थोडं घ्यायचं आहे आणि हाताने अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तोडून घ्यायचं आहे. इथं मी अशा पद्धतीने सगळं पीठ हे तोडून इथं घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय की ताट भरून हे पीठ आपलं छान असं गोळं मी तोडून फक्त घेतलेलं याला आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल छान गरम करायचं आहे आणि तेल छान गरम झाले की आपल्याला एक एक गोळा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि लो गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तेलामध्ये जेवढे मावतील तेवढे हे बेसनचे आपल्याला गोळे घालून घ्यायचे आहेत आणि लो गॅसवर आपल्याला एक 3 ते 4 मिनिट थोडंसं हे फ्राय करून घ्यायचे आहेत, जेणेकरून या बेसनचा आपला कच्चेपणा सगळा निघून जाईल आणि आपली भाजी ही अगदी छान अशी मटणासारखी टेस्टी लागेल. म्हणून आपल्याला कच्चं डायरेक्ट न वापरता हे गोळे ना थोडेसे तेलामध्ये 3 ते 4 मिनिट लो गॅसवर तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतून देखील ते छान तळतील. म्हणून आपल्याला गॅस लो करायचा आहे आणि 3 ते 4 मिनिट तळून झाले की याला आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. आता जवळजवळ एक 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता हे सगळे गोळे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशा पद्धतीने मी बाकीचे देखील राहिलेले सगळे गोळे ते तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय की मी बाकीचे देखील इथं सगळे गोळे हे तळून घेतलेले आहेत आणि
सगळे गोळे आपले तळून इथं झालेले आहेत. आता पुढची प्रोसेस आपण करूया. आता हे तळलेलं तेल आहे, यातलं थोडंसं तेल मी काढून घेणार आहे, कारण का तेल तळण्यासाठी जास्त वापरलेलं होतं, त्यामुळे यातील थोडंसं तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि या तेलामध्ये एक अर्धा चमचा जिरे आणि आपल्याला काही खडा मसाला वापरायचा आहे, की लवंग, दालचीन, तमालपत्र, वेलदोडा हे घालून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला वरून एक चमचाभर कसुरी मेथी देखील घालायची आहे. आता त्यानंतर तेलामध्येच आपल्याला सगळे मसाले घालायचे आहेत. हळद, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर एक अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडासा आपल्याला चिकनचा मसाला देखील यामध्ये वापरायचा आहे. आता याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे वाटण केलं ते वाटण आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं हे वाटण घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आपण तेलामध्ये मसाले घातल्यामुळे काय होतं ना, याला कट छान येतो आणि भाजी आपली खूप चविष्ट होते. आता थोडंसं आपण गरजेनुसार यामध्ये आता इथं तिखट वापरणार आहे आणि पुन्हा आपल्याला एक लो गॅसवर एक 2 मिनिट छान मिक्स करायचं आहे. थोडंसं मीठ मी आत्ताच घालून घेतलेलं आहे, गरजेनुसार मीठ घालून घ्यायचं. आपण बेसन पिठामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ बेताने घालायचं. आता एक 2 मिनिट छान परतल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी वाटीभर पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकण याच्यावर ठेवायचं आहे आणि मसाला आपल्याला एक 2 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. पण यामध्ये मी चमचाभर तूप ॲड केलेलं आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण भाजीला टेस्ट खूप छान येते म्हणून एक चमचाभर तूप वापरलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आणि एक 2 ते 3 मिनिट थोडंसं आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय की मसाला आपला छान असा शिजलेला आहे. आता काय करायचं आहे, आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी थोडं पाणी घातलेलं आहे, पण अजून मला पाण्याची गरज वाटते, त्यामुळे मी अजून थोडं यामध्ये पाणी घालून घेणार आहे. जवळजवळ मी 1.5 ग्लास यामध्ये पाणी वापरलेलं आहे, कारण बेसन असल्यामुळे भाजी थंड झाल्यानंतर ती अजून थोडीशी कोरडी होते, म्हणून पाणी थोडंसं जास्त वापरायचं. आता आपल्याला हे तळून घेतलेलं बेसन यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पुन्हा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला उकळी यायला लागली की याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि लो गॅसवर एक 6 ते 7 मिनिट आपल्याला बरोबर ही भाजी आपल्याला छान असं हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. बरोबर 6 ते 7 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय की अगदी भाजी आपली छान अशी शिजलेली आहे आणि इथं आपली ही बेसनची अगदी चमचमीत अशी भाजी इथं तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि जर तुम्ही याची चव बघितला तर अगदी नॉनव्हेज खाताय तसंच चव याची होते. तुम्हाला कळणार देखील नाही की ही बेसनची भाजी आहे. अगदी मटणासारखी याची सेम टेस्ट तशीच तयार होते. फक्त भाजी शिजवताना पाणी वापरताना थोडंसं पाणी जास्त वापरा, कारण बेसन असल्यामुळे भाजी काय होते, थंड झाल्यानंतर ती अजून थोडीशी कोरडी होते किंवा दाटसर होते. त्यामुळे सुरुवातीला पाणी थोडंसं जास्त वापरा. मी 1.5 ग्लास इथं पाणी वापरलेलं आहे आणि त्यानंतर आपली ही चमचमीत आणि झणझणीत अशी नॉनव्हेजच्या चवीची अगदी मटणासारखी लागणारी सेम भाजी आपली शाकाहारी ही बेसनची भाजी इथं तयार झालेली आहे. अगदी 10 मिनिटातच ही भाजी तयार होते आणि कोणाला कळणार देखील नाही की ही बेसनपासून आपण भाजी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील ही बेसनची भाजी अगदी नॉनव्हेजच्या चवीची नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.